सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। शासनाच्या वतीने जलसंपदा विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी जलसिंधू या निवासी संकुलाचा सुसज्ज प्रकल्प कलमठमध्ये साकारणार आहे, ही आनंदाची बाब आहे। कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे हे सदर प्रकल्प लवकरात लवकर पूर्णत्वास नेतीलच, मात्र जिल्ह्यातील सर्वच प्रलंबित प्रकल्प गतिमानरित्या पूर्ण करावेत अशा सूचना पालकमंत्री नितेश राणेंनी केल्या। कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांच्यातर्फे जलसंपदा विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी उभारण्यात येणाऱ्या निवासी संकुलाच्या भूमिपूजनाप्रसंगी पालकमंत्री नितेश राणे बोलत होते। यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमेसे, प्रांताधिकारी जगदीश कातकर, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता मिलिंद नाईक, अधीक्षक अभियंता पद्माकर पाटील, पंचायत समिती सभापती हर्षदा वाळके, पंचायत समिती उपसभापती राजेश उर्फ सोनू सावंत, जिल्हा परिषद सदस्य सुप्रिया मेस्त्री, पंचायत समिती सदस्य गुरुनाथ वर्देकर, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर उपस्थित होते। आमच्या कलमठमध्ये आज उभा त्याचा भूमिपूजन या निमित्ताने आज झालेला आहे। साधारण साहेब आमच्याकडे तक्रार असते की आमच्याकडे अधिकारी येत नाही किंवा दुर्गम जिल्हा असल्यामुळे जास्त कोणी ते पोस्टिंग घ्यायला मागत नाही, पण अशा पद्धतीचं अगर राहण्याची सोय तुम्ही करत असाल तर 100% पदं भरून घेण्यासाठी काही हरकत नाही। पूर्ण याचा प्लॅन मी स्वतः पाहिला आणि आता फोटो पाहिल्यानंतर पाटीलजी आता इथून जाण्याचं काहीच कारण नाही। शनिवार रविवार पण इथे राहायला तरी हरकत नाही, सगळ्याच फॅसिलिटी तुम्ही देताय आणि यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की 1.5 वर्षामध्ये आपण लोकार्पण पण करून टाकू आणि मला विश्वास आहे अन्य प्रकल्प अन्य धरणं उशिरा चालू होतील, हे उशिरा होणार आपण बोलतात आणि म्हणून त्याला म्हणतात तर आमच्या गिरीश महाजन साहेब सगळ्या जणांचं, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब सगळ्या जणांचं मी अभिनंदन करतो की आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला प्रकल्प आज त्यांनी इथे उभा केलेला आहे, भूमिपूजन केलेलं आहे आणि एक क्वालिटीचा एकंदरीत बांधकाम आणि सगळं जे काही डिझाईन घेतल्यानंतर याचा थेट फायदा आमच्या जिल्ह्याच्या विकासाला निश्चित पद्धतीने होईल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करणार आहे। आपण आता 1.5 वर्षामध्ये हा प्रकल्प करायलाच आज त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शन सारखे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही जवळ घेतलेले आहे, म्हणून विश्वास आहे हा निश्चित पद्धतीने तुम्ही प्रकल्प पूर्ण कराल। पण जसं मी आवर्जून तुम्हाला सांगितलं, मेंटेनन्स हा विषय अतिशय महत्वाचा आहे, म्हणून तुम्ही व्यवस्थित कर्मचारी नेमा, महिना टू महिना जे काही लागत असेल ते सगळ्या गोष्टी पूर्ण करा, नाहीतर अशा पद्धतीच्या कॉलनी उभं राहतात आणि मग ते काही वर्षामध्ये त्या पूर्ण दिसायला लागतात आणि म्हणून या बाबतीची काळजी आपण सगळ्या जणांनी घ्यावी असं आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करतो। त्याचबरोबर आपले काही प्रलंबित प्रकल्प आहेत, त्या सगळ्या गोष्टीला पण अशा गतिमान पद्धतीने तुम्ही त्याही गोष्टी पूर्ण कराल जेणेकरून थेट फायदा आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आणि जनतेला होईल हा विश्वासही या निमित्ताने व्यक्त करतो।